कोण आहेस तू? ए आवाज आला की वास येत नसतोय. वाऱ्यात गेले. हा, कुठं जायचंय? आम्ही काय तर 7 बारचे सर्वे करत हिंडतोय काय? आम्हाला काय माहिती, जा कुठं पण. दोघं झाला माझ्यासोबत. हा? आता एक पोरगी रिक्वेस्ट करायला तर अशी थोबाडा काय बघताय रे? चले. नाही, रिक्वेस्ट करण्याचा असा सूर पहिल्यांदाच ऐकला. हा, नाही द्यायची धमकीच होती. रिक्वेस्ट म्हणून बाहेर पडली. चला आता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.